नमस्कार. तर मी दिव्याज किचन मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत आषाढी एकादशी निमित्त बटाट्याचं शिरा. तर इथे मी एका वाटीमध्ये उकडलेला बटाटा घेतलेला आहे. तर हा जो बटाटा आहे त्याचं मी सर्व साल काढून एकदम बारीक असा कुस्करून घेतलेला आहे. त्यानंतर मी कढईमध्ये 3 चमचे तूप घातलेलं आहे. त्यानंतर जो आपण उकडलेला बटाटा आहे तो सर्व बटाटा आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो बटाटा आहे तो आपल्याला छान असा थोडासा लाल होईपर्यंत 10 मिनिट शेकून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की आपला बटाट्याचा कलर थोडा बदलला आहे. तर ज्या वाटीने आपण बटाटा घेतलेला होता 1 वाटीवर, त्याच वाटीने आपल्याला इथे अर्धा वाटी दूध घालायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनी हे दूध हे सर्व आटलं जातं. त्यानंतर आता आपल्याला तुम्ही इथे बघू शकता तर हे सर्व दूध आटून गेलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 3 चमचे साखर घालायची आहे. पोहे खायचा 3 चमचे म्हणजे पाववाटी साखर. जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त पण घालू शकता. साखर टाकून हा शिरा आपल्याला पुन्हा 10 मिनिट छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बटाट्याचा शिरा छान असा शिजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 काजू, 2 ते 3 बदाम आणि 2-4 मनुके मी यामध्ये छान असे किसून घेतलेले आहेत आणि ते त्यामध्ये घातलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता माझा बटाट्याचा शिरा किती छान असा तयार झालेला आहे. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि येते मी शिरा थोडा सजवण्यासाठी त्यावरती 1 बदाम लावलेला आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.